तर नमस्कार, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत घटक चाचणी क्रमांक 2चा पेपर इयत्ता 8वीसाठी. यासाठी तुम्हाला विषय दिलेला आहे मराठी. हा पेपर तुम्हाला 1 तासामध्ये सोडवायचा आहे. 20 मार्कांसाठी आजचा पेपर असणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हा पेपर तुमचा 2026चा नाही आहे. हा पेपर आहे 2023-24चा. हा पेपर टाकण्याचा उद्देश हाच की हा पेपर तुम्हाला नक्की येऊ शकतो. यामधील बरेचसे प्रश्न तुम्हाला सिमिलरली तुमच्या परीक्षेसाठी पडू शकतात. त्यामुळे या पेपरचा नक्की अभ्यास करा. जर तुम्हाला या पेपरची PDF हवी असेल तर PDF अशी कमेंट करा. नक्की तुम्हाला हा पेपर मिळून जाईल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जराही स्किप करू नका, पूर्ण बघा आणि तुमच्या वर्गातील मित्रांपर्यंत शेअर करा.